मित्रांनो, गावाकडची सुंदर शांत अशी सकाळ झालेली आहे. आजच्या व्हिडिओत आपण बघतो आपल्या घराच्या आजूबाजू फुलणारी फुला. खूप जणांची नावं आम्हाला माहिती आहेत, पण थोड्यांची नावं माहिती नाही. ती तुम्ही पण कमेंट करून सांगा. चला बघूया. मित्रांनो, प्रामुख्यान घराच्या आजूबाजूक दिसणारा फुल म्हणजे जास्वंद आणि त्याचे हे वेगवेगळे प्रकार. त्याच्यानंतर सुंदर आबोलीची फुलं, जिचो गजरो माळूक प्रत्येक स्त्रीक खूप आवडता. त्यानंतर फुलांचो राजा म्हणजे गुलाबाचे पण वेगवेगळे प्रकार असत. हे असत गोंडे, डेलिया. या अनंताच्या फुलावरती बघा मस्तपैकी फुलपाखरू बसला, खूपच मस्त दिसावं. ह्या चाफ्याच्या फुलांचा सुगंध तर खूपच मस्त असता. ह्या कोकणात आढळणारा खूप कॉमन फुल हा, पण ह्याचं नाव माका माहित ना, तुम्ही कमेंट करून सांगा. याचप्रमाणे सोनटका, सदाफुली, प्राजक्ताची फुला, ब्रह्मकमळ ज्या रात्री फुलता आणि त्याची पूजा पण केली जाता, सोनचाफा, कृष्णकमळ, कांतारा पिक्चरात गाराणा घालताना दाखवलेली फुला ती ही. ह्याचा पण नाव तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच सांगा. अशी कितीतरी वेगवेगळी सुंदर फुलं आपल्या आजूबाजूच्या परिसरात कोकणात मित्रांनो बघूक गावतात. ती आपण अशीच ठेवूया. जर व्हिडिओ आवडलो तर नक्कीच लाईक करा. धन्यवाद.